जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला। तर भावांनो, आपला आजचा व्हिडिओ खरंच खूप कडक झालेला आहे, कारण हे जे काही 3D इफेक्टवाला व्हिडिओ आहे हा खूप इंस्टाग्रामला ट्रेंडिंग चालू आहे। आणि जर तुम्ही याच्यावर व्हिडिओ करून इंस्टाग्रामला रील्सवर जर अपलोड केलं तर 100% तुमचा रील्स व्हायरल होण्याची शक्यता आहे। त्याच्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा। तर व्हिडिओबद्दल अंदाजिंग सांगण्याच्या आधी व्हिडिओचा आपण एकदा डेमो दाखवून देऊया। तर भावनो, जशा प्रकारचा आता तुम्ही व्हिडिओ बघितला, हे एका आपण नवीन ॲप्लिकेशनमधून म्हणजे एक नवीन जे काही ॲप आहे त्याच्यामधून आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत। जर तुमच्याजवळ ते ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। तिथे तुम्हाला एक पिनड मेसेज दिसेल, तिथे तुम्हाला टच करून आपलं हे कॅपकट ॲप म्हणजे जे काही कॅपकट नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे। आणि भावनो, कॅपकट ॲप वापरण्यासाठी तुम्हाला सुपर VPNची गरज लागेल। तुम्ही सुपर VPNच नाही, तुम्ही कोणतं सुद्धा VPN वापरत असाल तरी चालेल। आणि भावनो, व्हिडिओमध्ये वापरलेलं सगळं मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल। तुम्ही डायरेक्ट क्रोमला जाऊन सर्च करू शकता www.jayhindre.com किंवा तुम्हाला खाली लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि भावनो, हा व्हिडिओ खरंच खूप कडक झालेला आहे, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल तुम्ही पहिल्यांदा आला असेल चॅनल पटकन सबस्क्राईब करा। आणि मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण इंस्टाग्राम आयडीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि इंस्टाग्रामला मी तुम्हाला खूप नवीन प्रकारचे जे काही कंटेंट आहे तिथे स्टोरी टाकून सांगत राहतो। तर प्लीज त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो करा आणि चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मराठी माणसाला सपोर्ट करा। तर चला भावना, आपण आपला जे काही ट्युटोरियल आहे तिथे चालू करूया। सगळ्यात आधी आपल्याला आपलं सुपर VPN ॲप इथे ओपन करून घ्यायचं आहे। सुपर VPN मी याच्यासाठी म्हणतो कारण हे मला VPN एकदम चांगलं वाटते। तर सुपर VPN इथं आपल्याला चालू करून घ्यायचं आहे। VPN चालू केल्यानंतर इथे तुम्हाला एक कंटिन्यूचा ऑप्शन भेटेल, तुम्ही इथं बघू शकता, हे थोडी लोडिंग खात आहे, तर आपण इथं थोडं थांबूया। तर कंटिन्यूच्या ऑप्शनवर टच करून इथं कनेक्टच्या ऑप्शनवर टच करायचं। कनेक्टच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर इथे एक ॲडव्हर्टाईज येईल, तर आपण तिथे कट करून घेऊया, आणखीन काय आली नाही आपली। तर बघू शकता इथं अशा प्रकारे डिस्कनेक्ट नावाचा ऑप्शन आलेला आहे, म्हणजे इथे जे काही VPN आहे ते आपल्या फोनसोबत इथे कनेक्ट झालेलं आहे, त्यामुळे इथं डिस्कनेक्ट असा ऑप्शन आलेला आहे। तर आपल्याला इथे काय करायचं, काहीच नाही, तर सिम्पली तुम्ही रिसेंटमधून काढून टाकलं तरी चालेल। तर इथं आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही ॲप्लिकेशन आहे तिथं ओपन करून घ्यायचं आहे। भावना, ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जे काही टर्म्स येतील ते ॲक्सेप्ट करा आणि न्यू प्रोजेक्टवर टच करून टाका। तर सॉरी भावनो, न्यू प्रोजेक्टवर टच केल्यानंतर जे काही परमिशन मागेल ते अलाव करा। परमिशन मागल्यानंतर अलाव केल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन भेटेल फोटोजचं। तर फोटोजमध्ये जाऊन जे काही मॉडेलचे फोटो आहे तुमच्याजवळ ते इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे। तर माझा जो काही भावाचे फोटो आहे तर मी ते फोटो असे सिलेक्ट करून घेतो। तर भावनो, जे काही 15 किंवा 17 माझा 17 फोटो आहे, तर मी 17 फोटो इथे सिलेक्ट करून ॲडवर टच करून टाकतो। भावनो, सगळे फोटो इथे ॲड होतील, तिथे थोडा वेळ लागेल। तर सगळे फोटो अशा प्रकारे इथे ॲड झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, खाली इथे खूप सारे ऑप्शन भेटतील, त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, तुम्ही इथं बघू शकता। तुम्हाला जर असं काय आलं तर तुम्ही इथे बॅक या, बॅक आल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटेल फॉर्मॅटचं, इथे तुम्हाला एक लाल लाईन दिसत असेल ॲरो, या फॉर्मॅटवर जायचं। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ फुल स्क्रीनमध्ये करायचा असेल तर तुम्ही हे वाली साईज ॲड करू शकता, 5:8 वाली, किंवा तुम्ही जर आपल्या नॉर्मल 9:16 किंवा 4:3 जे काही रेशो तुम्हाला आवडेल ते इथे सिलेक्ट करू शकता। आपण आज फुल स्क्रीन व्हिडिओ करूया, त्यासाठी 5:8चा रेशो इथे सिलेक्ट करायचा। 5:8चा रेशो सिलेक्ट केल्यानंतर आपल्या फोटोला सिलेक्ट करून 2 बटन आपल्या फोटोचा आपल्या स्क्रीनच्या हिशोबाने तिथे फिट करून घ्यायचा। तर ही प्रोसेस आपल्याला सगळ्या फोटोसोबत फॉलो करायला लागेल। सगळ्या फोटोला सिलेक्ट करून 2 बटन आपल्याला आपले जे काही फोटो आहेत ते बरोबर असे इथे आपल्या स्क्रीनच्या आतमध्ये बरोबर असे इथे फिट करून घ्यायचे आहे। तर आपण लवकरात लवकर सगळे फोटो असे इथं स्क्रीनच्या आतमध्ये फिट करून घेऊया। तर भावना, आपण सगळ्या फोटोची जे काही म्हणजे जे काही त्यांची ॲडजस्टमेंट आहे इथं केलेली आहे। तर आपल्या सुरुवातीला जाऊन इथं आपल्याला काय करायला लागेल भावांनो, तर इथं आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या 10 फोटोंची जे काही ड्युरेशन आहे ते आपल्याला 0.5 पर्यंत करायची आहे। तुम्ही जिथे फोटोला सिलेक्ट केलं तर इथे तुम्ही बघू शकता 3.0 असं एक ऑप्शन दिसेल, म्हणजे या फोटोची जे काही ड्युरेशन आहे ते 3 सेकंदाची आहे। तर आपल्याला असं कमी करायचं आणि 0.5 वर ठेवायचे आहे अशा प्रकारे।
तुम्ही तर बघू शकता अशा प्रकारे 0.5 वर ठेवून टाकायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या 10 फोटोची सुरुवातीच्या 10 फोटोची जे काही ड्युरेशन आहे ते 0.5 पर्यंत ठेवून टाकायची आहे. तर आपण ते इथे ठेवून टाकूया. तर भावना आपण सुरुवातीच्या 10 फोटोची ड्युरेशन इथं बरोबर म्हणजे जे काही ड्युरेशन आहे ती 0.5 केलेली आहे. तर यानंतर आपल्याला जे काही फोटो येतील त्यांची जे काही ड्युरेशन आहे ते आपल्याला 1 सेकंदपर्यंत ठेवून टाकायची आहे. अशा प्रकारे 1 सेकंदपर्यंत आपल्याला यांची ड्युरेशन अशा प्रकारे इथे ठेवून टाकायची आहे. आपण ते सुद्धा इथे ॲडजस्ट करून घेऊया. तर भावना आम्ही म्हणजे आपण जे काही या फोटोची ॲडजस्टमेंट इथं केलेली आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, आता सुरुवातीचे जे काही 10 फोटो आहे आपल्याला त्या फोटोंना पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 वाला इफेक्ट इथं लावून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला फोटोला सिलेक्ट करायचं. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन इथे एक ऑप्शन भेटेल कॉम्बोचं. तुम्ही इथं बघू शकता ऑप्शन इथं ओपन होत आहे. इथं कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला खूप सारे इफेक्ट भेटतील. तर यामध्ये तुम्हाला पेंडुलम 1 वाला इफेक्ट इथं सापडायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 वाला इफेक्ट आपण इथं सापडलेला आहे. तर या फोटोला आपल्याला पेंडुलम 1 वाला इफेक्ट लावायचा आणि लगेच पुढच्या फोटोला सिलेक्ट करून लगेच 2 नंबरचा इफेक्ट इथं झटकीपट लावून टाकायला लागेल. तर आपण लवकर पुढच्या फोटोला सिलेक्ट करून पेंडुलम 2 वाला, नंतर इथं पेंडुलम 1 वाला, पुन्हा इथं पेंडुलम 2 वाला, सॉरी इथं 2 वाला, पुन्हा इथं याला 1 वाला, पुन्हा पेंडुलम 2 वाला. अशा प्रकारे आपल्याला इथं इफेक्ट लावून टाकायचे आहे. हे 2 वाला, नंतर पुन्हा येते पेंडुलम 1 वाला, पुन्हा येते पेंडुलम 2 वाला. अशा प्रकारे आपण 10 फोटोंना 1-2 करून असे इथे इफेक्ट लावून टाकूया. पुन्हा तर हे सगळं झाल्याच्या नंतर पाहून आपण 10ला 10 फोटोना जे काही इफेक्ट आहे तिथे लावलेले आहे ते यानंतर आता ज्यांची ड्युरेशन आपण 1 सेकंद केली ती त्या फोटोला सिलेक्ट करून ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं आपल्याला काय करायचं आहे भावनो, इथं आपल्याला जायचं आहे, सॉरी आपल्याला फोटोला सिलेक्ट करून इथं आपल्याला जायचं आहे, इथे एक स्टाईलचा ऑप्शन भेटेल भावनो. हे जर ऑप्शन तुमच्याजवळ येत नसेल तर कालच मी एक अपलोड केलेलं आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला एक मॅसेज जे मी नवीन पिन केलेलं आहे. तुम्हाला त्यावर जाऊन ते कॅपकट ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ ओल्डवालं व्हर्जन असेल तर ते हे ॲप त्याच्यात हे जे काही स्टाईलवाला ऑप्शन आहे ते येणार नसेल. पण तुम्ही जर नवीन ॲप इन्स्टॉल केलं तर 100% हे येईल. त्यासाठी स्टाईलवर जा. स्टाईलवर गेल्यानंतर कन्फर्मवर टच करा आणि ते एक ऑप्शन भेटेल 3D झूम. 3D झूमवर टच करायचं आणि हे जे काही प्रोसेसवाला 1 ते 2 सेकंद वेळ घेईल तर हे सगळी वेळ घेऊ द्यायची याला आणि पुन्हा राईटवर टच करून टाकायचं. तर हे ते 100% झालेलं आहे. 100% झाल्यानंतर राईटवर टच करून टाकायचं. तर अशा प्रकारे इफेक्ट आपल्या फोटोला इथं बसून जाईल. तर इथून पुढे जे काही 1-1 सेकंडची ड्युरेशनवाले फोटो आहेत त्या सगळ्यांना सिलेक्ट करून स्टाईलमध्ये जाऊन 3D झूमवाला इफेक्ट इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण लवकरात लवकर सगळ्या फोटोंना हा इफेक्ट इथं लावून घेऊया. तर भावना आपण सगळ्या फोटोला इथे इफेक्ट लावलेला आहे, म्हणजे 3D झूमवाला इफेक्ट लावलेला आहे. तर आपल्या इथं बॅक येऊन जायचं. बॅक येऊन आल्यानंतर सुरुवातीला जाऊन ॲड ऑडिओच्या ऑप्शनवर टच करून इथं आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्टेड करायचं आणि इथं ट्राय इट नाऊवर टच करून आता याच्यातला हा वाला व्हिडिओ म्हणजे याचा साऊंड आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे. तर व्हिडिओ सिलेक्ट करून इम्पोर्ट साऊंड ओनली करायचं आणि इथं काय करायचं, बॅक येऊन जायचं. इथं बॅक आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपलं जे काही सॉन्ग आहे ते खाली आलेलं आहे आणि अशा प्रकारे आपलं जे काही म्युझिक आहे तिथं खाली आलेलं आहे. तर आपण इथं तुम्ही तिथून प्ले करतं बघू शकता. अशा प्रकारे इफेक्ट इथे येऊन जाईल. तुम्ही जर सुरुवातीपासून प्ले केलं तर सॉरी आपण हे कॅन्सल करूया प्रोसेस. आता भावनो हे कंप्रेसची जर आपण प्रोसेस कंप्लीट केली तर असा प्रकारचा हँग मारत नसता, पण आपण प्रोसेस इनकम्प्लीट केल्यामुळे हा फोन हँग मारत आहे, म्हणजे लॅग मारत आहे. पण व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तर हे असं इथं करून घ्यायचं. आता तुम्ही जर शेवटी गेले तर आपल्या इथं 2 फोटो इथं लावा लागतील. आपल्याला सगळ्यात आधी हे ब्रँडिंग जे काय आहे तिथं डिलीट करायची आणि इथं पुन्हा जे काही प्लसचा ऑप्शन आहे यावर टच करून पुन्हा आपल्याला इथं 2 फोटो कोणते पण इथं ॲड करूया आपण हे वाले आणि ॲड करून यांची जे काही ड्युरेशन आहे ते आपल्या इथं ॲडजस्ट करावी लागेल. फोटोला सिलेक्ट करून आपल्या यांची जे काही ड्युरेशन आहे ते आपल्याला करायची आहे 1 सेकंदाची. आपण इथे ड्युरेशन इथपर्यंत ठेवून टाकूया आणि एक्स्ट्राचा फोटो हा इथे डिलीट करूया आणि सेम या फोटोला आपण सिलेक्ट करून या फोटोला इथं झूम करायचं आणि याची जे काही स्टाईलमध्ये जाऊन याची जे काही 3D झूमवाला जे काही इफेक्ट आहे ते इथं सिलेक्ट करून राईटवर टच करून टाकायचं. आपण याला सुद्धा इथं कंप्लीट होऊ देऊया. तर हे इथे कंप्लीट झालेलं आहे. तर आपण इथे राईटवर टच करून टाकूया. तर अशा प्रकारे भावनो आपण सगळ्या फोटोला इथे इफेक्ट लावलेला आहे. तर पुन्हा आपल्याला इथं काय करायला लागेल भावनो, आता इथून जे काही आपण 1 सेकंदाचा व्हिडिओ म्हणजे 1 सेकंदाचं जे काही ड्युरेशन आहे म्हणजे 10 फोटो इथून इथं संपलेले आहे. इथं जे काही उभी दांडी दिसत असेल तुम्हाला, इथे एक लाल मार्क दिसत असेल, तुम्हाला यावर टच करायचं. यावर टच केल्यानंतर थोडे ओपन व्हायला थोडा वेळ लागेल. तर हे असं ओपन झाल्यानंतर हे जे काही ब्लँचवाला ऑप्शन आहे याला सिलेक्ट करायचं आणि याची जे काही ड्युरेशन आहे ती अशी इथे एकदम कमी करून टाकायची 0.1 सेकंदपर्यंत आणि पुन्हा इथे राईटवर टच करून टाकायचं. म्हणजे एक इथं इफेक्ट येऊन जाईल. पुन्हा या ऑप्शनवर टच करायचं. पुन्हा ब्लिंकवर इफेक्ट करून याची जे काही ड्युरेशन आहे ते अशी एकदम कमी करून राईटवर टच करून टाकायचं. तर हे जिथून पहिले 10 फोटो सोडून पुढे जे काही फोटोमध्ये जे काही इफेक्ट आहे हा
ते आपल्या इथे लावून टाकायचं. लवकर लवकर ते इफेक्ट इथे लावून टाकूया. तर भावनो अशा प्रकारे आपण सगळीकडे ते इफेक्ट इथे लावलेलं आहे. तर इथं आता आपल्याला काय करायचं भावनो, इथं आपल्याला सुरुवातीला जायचं आहे आणि पुन्हा बॅक येऊन इथं आपल्याला जायचं आहे ॲड ओव्हरलेमध्ये. तिथे जे काही ॲड ओव्हरलेवाला ऑप्शन आहे, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आणि व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जाऊन इथं आपल्याला हा इफेक्टवाला व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा. हा इफेक्टवाला व्हिडिओसुद्धा कंप्रेस होऊन इथं ॲड होईल, तर त्यासाठी यालासुद्धा थोडा वेळ लागेल. तर बघू शकता हा इथे कंप्रेस झालेला आहे. तर इथं आपल्याला काय करायला लागेल, याला इथं रोटेट करायला लागेल -90 डिग्री आणि पुन्हा याला इथं फिट टू स्क्रीन करायचं. 2 बोटांना सगळा कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे आणि पुन्हा याच्या शेवटी जाऊन जे काही एक्स्ट्राचा पार्ट उरत असेल काही, आता शेवटीचा तुम्ही जर इथे गेलं तर आपण इथं हे जे काही एक्स्ट्राचा पार्ट उरेल इथून पुढचा याला स्प्लिट करून एक्स्ट्राचा पार्ट इकडला सिलेक्ट करून डिलीट करायचा. सॉरी, आपण इथं बॅक येऊया आणि एक्स्ट्राचा पार्ट इथं डिलीट करूया आणि फोटोला आपल्या जे काही व्हिडिओला सिलेक्ट करून स्प्लिस नावाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथं जे काही जी ब्लेंडिंग आहे ते आपल्याला इथं करायची आहे लायटनमध्ये किंवा तुम्ही हार्डमधली करू शकता. सॉरी, लायटनमध्येच करावी लागेल आणि पुन्हा राईट टच करून टाकायला लागेल. तर भावना अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. तर इथं तुम्हाला आपलं जे काही रेडी व्हिडिओ आहे तिथं मी प्ले करून दाखवतो. तर पाहून अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर वरच्या एक्सपोर्टच्या ऑप्शन टच करून आपली क्वालिटी सगळी इथे फुल हाय करा, कारण आपण फुल स्क्रीन व्हिडिओ केलेला आहे आणि व्हॉट्सअपला टाकला तर ते व्हिडिओ फाटू शकतो किंवा थोडी त्याची क्वालिटी लो होऊ शकते. त्यासाठी फुल सगळी क्वालिटी हाय करा आणि आपल्या व्हिडिओ इथे एक्सपोर्ट करून घ्या. तर भावना व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनल पटकन सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे ट्रेंडिंगमध्ये व्हिडिओ एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेत आणत राहतो. तर चला भावना आपण भेटूया तुमच्या सगळ्यांना उद्याच्या व्हिडिओमध्ये.